जेव्हा गेलं ही साधी गोष्ट नव्हती. यदा कदाचित आपली रूपरेषा आजची वेगळी असती, पण छत्रपती शिवरायांनी आपल्या कुटुंबाची आपल्या परिवाराची पर्वा न शेवटची करता 5 मिनिटं शिल्लक. थोड्याशा शून्यातून स्वराज्य उभं केल्यानंतर छत्रपती शिवरायांना अनेक समस्या सामोरे आल्या. या गीतातून सादर करतो, लक्ष असू द्या. कशासाठी आणि मरावे कसे मी विचारू स्वतःलाच हा प्रश्न नेहमी. लढू पांगा फेडावया मायभूचे आम्ही मार्ग चालू शिजाऊ सुताचे. म्हणून म्हणतो महाराष्ट्राची धुरा पेळली. हो महाराष्ट्राची धुरा पेळली मावळ्यांनी शिरावर शिवछत्रपतींचा भगवा.